Hello dear students, today we are going to learn and understand second lesson Motions of the Earth from Environmental Studies textbook standard 5. In the previous part of this lesson we have learned what is rotation of the earth, what is axis of the earth. Our earth's axis is inclined as shown in this picture. Earth has north pole and south pole. Then we have learned what is equator. An imaginary line present in between North Pole and South Pole is called equator. आणि या इक्वेटरमुळेच आपल्या अर्थचे दोन इक्वल पार्ट्स झालेले आहेत. अप्पर पार्टला नदन हेमिस्फियर असे म्हणतात, तर लोअर पार्टला सदर्न हेमिस्फियर असे म्हणतात. नाव टेल मी, व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ रोटेशन ऑफ द अर्थ? येस, the movement or motion of the earth on its axis is called rotation of the earth. Our earth rotates from west to east. And you know that one rotation of the earth takes 24 hours or a day. अर्थला स्वतःभोवती पूर्ण एक चक्कर मारायला 24 hours लागतात, किंवा आपण त्याला 1 day असे सुद्धा म्हणतो. आणि rotation of the earth causes day and night. You have learned that. अर्थ स्वतःभोवती चक्कर मारते, रोटेट करते, त्यामुळेच डे आणि नाईट होत असते. आता आपण शिकूयात की 1 year म्हणजे काय. असे काय घडते की जेव्हा 1 year होते, अर्थ स्वतःभोवती फिरते तेव्हा 1 day होतो. अर्थ जेव्हा एक रोटेशन कंप्लीट करते तेव्हा 1 day होतो. अर्थ रोटेट करते म्हणूनच सनराईज आणि सनसेट होतो. मग 1 year कसे काय बरं कंप्लीट होते? खूपच इंटरेस्टिंग आहे, हो ना? चला तर मग आपण एक ॲक्टिव्हिटी करूयात. इयर. नाव मूव्ह द ग्लोब अलॉंग द सर्कल ऑन द टेबल. हीच ॲक्टिव्हिटी आपण मागील व्हिडिओमध्ये सुद्धा केलेली होती. तेव्हा आपण अर्थचे रोटेशन शिकलो होतो. आता आपण शिकणार आहोत रिव्हॉल्युशन. ॲज यू डू दिस, कीप रोटेटिंग द ग्लोब अँड इन्शुअर दॅट द ॲक्सिस डज नॉट चेंज इट्स ओरिएंटेशन. ओरिएंटेशन मीन्स द डिरेक्शन इट फेसेस. इव्हेंच्युअली म्हणजे शेवटी, द ग्लोब विल कम बॅक टू इट्स ओरिजिनल प्लेस ऑन द सर्कल. दिस इज हाव द अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन इवन ॲज इट रोटेट्स अराउंड इटसेल्फ. हीच ॲक्टिव्हिटी आपण पुढील स्लाईडवरून समजून घेऊयात. त्याही आधी आपण समजून घेऊयात की रिव्हॉल्युशन म्हणजे काय. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ रिव्हॉल्युशन? द मोमेंट ऑर मोशन ऑफ द अर्थ अराउंड द सन इन इट्स ऑर्बिट इज नोन ॲज रिव्हॉल्युशन. आपली अर्थ स्वतःभोवती फिरता फिरता जेव्हा ती सनभोवती फिरत असते आणि पूर्ण एक पूर्ण राऊंड कंप्लीट करून ती पुन्हा त्याच जागेवर येते, तेव्हा 1 रिव्हॉल्युशन कंप्लीट होते. द पिरियड ऑफ टाईम द अर्थ टेक्स टू कंप्लीट 1 रिव्हॉल्युशन अराउंड द सन इज कॉल्ड 1 year. आणि यालाच 1 year असे म्हणतात. तुम्ही शिकलात की जेव्हा अर्थ 1 रोटेशन कंप्लीट करते, स्वतःभोवती एक चक्कर मारते, तेव्हा त्याला काय म्हणतात? रोटेशन. आणि तेव्हा काय होतं? 1 day कंप्लीट होतो. आणि जेव्हा अर्थ स्वतःभोवती रोटेट होत होत सनभोवती एक चक्कर मारते, रिव्हॉल्युशन करते, तेव्हा काय होते? तेव्हा 1 year कंप्लीट होते. देअर आर अबाउट 365 days and 6 hours in a year. आणि पूर्ण एक चक्कर मारायला सनभोवती अर्थला किती वेळ लागतो? 365 days आणि 6 hours एवढा वेळ लागतो. नाव लेट्स लर्न अ लीप इयर. व्हॉट इज अ लीप इयर? इन द ग्रेगोरियन कॅलेंडर म्हणजे इंग्लिश कॅलेंडर. इन द ग्रेगोरियन कॅलेंडर द इयर इज टेकन टू हॅव 365 days. आपण जे कॅलेंडर यूज करतो त्या कॅलेंडरमध्ये 365 days असतात. इट मीन्स दॅट इट
काउंट्स 6 hours लेस एव्हरी इयर. आपण पाहिले की अर्थला सनभोवती पूर्ण एक राऊंड मारण्यासाठी, पूर्ण एक राऊंड कंप्लीट करण्यासाठी किती वेळ लागतो? 365 days प्लस 6 hours. पण आपल्या ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये 1 year किती दिवसांचे असते? 365 days. याचा अर्थ काय? 6 hours कमी मोजले जातात. आपण ही कन्सेप्ट समजून घेऊयात. त्याआधी आपण पूर्ण पॅरेग्राफ रीड करूयात. इन द ग्रेगोरियन कॅलेंडर the year is taken to have 365 days. It means that it counts 6 hours less every year. That makes 24 hours or 1 day in every 4 years. To make up for this lost 1 day, the month of February in the Gregorian calendar has an extra day every 4th year. That year is called a leap year and it has 366 days instead of 365 days, and February has 29 instead of 28 days. जेव्हा आपली अर्थ 1 रिव्हॉल्यूशन कंप्लीट करते तेव्हा आपल्या अर्थला किती वेळ लागतो? आपण या आधीच्या स्लाईडमध्ये शिकलेलो आहोत. येस, 365 days अँड 6 hours. पण 6 hours 1 डे होतो का बरं? नाही. 1 डे किती आवर्सचा असतो? व्हेरी गुड, 24 hours. सो आपण काय करतो मग? हे जे 6 hours एक्स्ट्रा लागलेले आहेत ते आपण बाजूला काढून ठेवतो. अर्थ सेकंड रिव्हॉल्यूशन करते, पूर्ण एक राऊंड कंप्लीट करते तेव्हा सेकंड रिव्हॉल्यूशन होतं, सेकंड इयर होतो. तेव्हा पुन्हा अर्थला 365 days प्लस 6 hours लागतात. थर्ड रिव्हॉल्यूशन जेव्हा अर्थ कंप्लीट करते तेव्हा पुन्हा 365 days आणि 6 hours लागतात. 6 hours आपण बाजूला काढून ठेवतो. फोर्थ रिव्हॉल्यूशन जेव्हा आपली अर्थ करते तेव्हा आपल्या अर्थला पुन्हा 365 days आणि एक्स्ट्रा 6 hours लागतात. आता इथे तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्व केलं तर तुमच्या असं लक्षात येईल की 6 hours प्लस 6 hours प्लस 6 hours प्लस 6 hours किती hours झाले? येस, व्हेरी गुड, 24 hours. अँड यू नो दॅट 24 hours मेक 1 day. येस, 24 hours 1 day होतो. सो आपण 4th इयरमध्ये हा 1 day काउंट करतो आणि याच इयरला आपण लीप इयर असे म्हणतो. म्हणून प्रत्येक 4 इयरने लीप इयर येते आणि त्या इयरमध्ये फेब्रुवारी मंथमध्ये आपण 28 daysच्या ऐवजी 29 days पकडतो आणि ते इयर होते 366 daysचे. तुम्ही इयर 2020चे कॅलेंडर पाहिलेच असेल. त्या कॅलेंडरमध्ये फेब्रुवारी मंथमध्ये 29 days होते. नेक्स्ट इयर इन इयर 2021 त्या वर्षी फेब्रुवारी मंथमध्ये 28 days होते. आणि आता जे इयर चालू आहे 2022 या इयरमध्ये फेब्रुवारी मंथमध्ये 28 days होते. नेक्स्ट इयर इन इयर 2023 फेब्रुवारी मंथमध्ये पुन्हा 28 days असतील. आणि त्याच्या नेक्स्ट इयर फेब्रुवारी मंथमध्ये नेक्स्ट इयर 23चा नेक्स्ट इयर कोणतं इयर असेल? 2024. त्या इयरमध्ये फेब्रुवारी मंथमध्ये किती डेज असणार? 29 days. असे का? इयर 2020मध्ये फेब्रुवारी मंथमध्ये 29 days होते. ते लीप इयर होते. नेक्स्ट इयर इन इयर 2021मध्ये त्या वर्षी पूर्ण वर्षात किती डेज होते? 365 days. 6 hours आपण बाजूला काढून ठेवले. इयर 2022मध्ये सुद्धा 365 days 6 hours आपण बाजूला काढून ठेवले. इयर 2023मध्ये 365 days 6 hours बाजूला काढून ठेवले. नाव नेक्स्ट इयर इन इयर 2024 आपली अर्थ
पुन्हा एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करेल तेव्हाचे 6 आवर्स. आता हे सगळे 6 आवर्स प्लस 6 आवर्स प्लस 6 आवर्स प्लस 6 आवर्स 24 आवर्स होणार. मग हा 1 डे होणार. मग हा 1 डे आपण कॅल्क्युलेट करणार 2024च्या कॅलेंडरमध्ये. आणि तो कुठे आपण पकडणार तर फेब्रुवारी मंथमध्ये. इतर वर्षांमध्ये फेब्रुवारी मंथमध्ये 28 डेज असतात. पण लीप इयरमध्ये म्हणजेच प्रत्येक चौथ्या वर्षी 4th इयरला फेब्रुवारी मंथमध्ये 29 डेज असणार. सो 2024 हे इयर लीप इयर असेल. नाव डू यू नो? You know that the length of day and night is not always equal. This happens because of the Earth's inclined axis and its revolution around the sun. तुम्ही 3rd स्टँडर्डमध्ये शिकलात की 1 डे किती आवर्सचा असतो? 24 आवर्सचा. मग डे किती आवर्सचा असतो आणि नाईट किती आवर्सची असते? प्रत्येक वेळी हे अंतर वेगवेगळे असते. कधी डे मोठा असतो तर कधी नाईट मोठी असते. सो हे जे अंतर आहे ते वेगवेगळे असते. नाईट आणि डे हे नेहमी इक्वल नसतात. कधीकधी असे होते की 12 आवर्सचा डे असतो आणि 12 आवर्सची नाईट असते. सांगा पाहू, अशी स्थिती आपल्याला कधी दिसून येते की 12 आवर्सचा डे आणि 12 आवर्सची नाईट? येस, 21 मार्च आणि 22 सप्टेंबर या 2 डेट्सला आपल्याला 12 आवर्सचा डे आणि 12 आवर्सची नाईट अशी स्थिती दिसून येते. इन द नदर्न हेमिस्फिअर, नदर्न हेमिस्फिअर म्हणजे आपल्या अर्थवर, आता हा ग्लोब आहे आपल्या अर्थचा, हा आहे नॉर्थ पोल, हा आहे साऊथ पोल, राईट. या दोघांच्या बरोबर मधोमध एक इमॅजिनरी सर्कल आपण ड्रॉ केले, त्याला म्हणतात इक्वेटर. या इक्वेटरचा अप्पर पार्टला नदर्न हेमिस्फिअर म्हणतात आणि लोअर पार्टला सदर्न हेमिस्फिअर म्हणतात. सो इन द नदर्न हेमिस्फिअर बिटवीन 22nd March and 23rd September, the days are longer than the nights. Therefore, it is warmer there. That is, it is summer in the northern hemisphere. 22nd March ते 23rd सप्टेंबर या काळात नदर्न हेमिस्फिअरमध्ये रात्रीपेक्षा दिवस मोठा असतो. दिवस मोठा असतो म्हणजेच काय? तिथे हीट जास्त असते, उष्णता जास्त असते. म्हणून या काळात नदर्न हेमिस्फिअरमध्ये समर सीझन असतो. हवेवर ड्युरिंग दिस सेम पिरियड, असं असताना सेम पिरियडमध्येच सदर्न हेमिस्फिअरमध्ये द नाईट्स आर लॉंगर दॅन द डेज. दिवसापेक्षा रात्र मोठी असते म्हणजेच तिथे हीट कमी असते. द अर्थ गेट्स लेस हीट इन दीज पार्ट्स अँड देअरफॉर इट इज विंटर इन द सदर्न हेमिस्फिअर. तिथे कमी हीट असल्यामुळे तिथे विंटर सीझन असतो सदर्न हेमिस्फिअरमध्ये. म्हणजेच एकाच वेळी नदर्न हेमिस्फिअरमध्ये समर सीझन असतो तर सदर्न हेमिस्फिअरमध्ये विंटर सीझन असतो. आणि हे कशामुळे घडते? तर अर्थच्या इन्क्लाइंड ॲक्सिसमुळे. In the period from 23rd September to 22nd March, the days are longer than the nights in the southern hemisphere. It gets more heat and it is summer there. 23rd September ते 22nd March या काळात सदर्न हेमिस्फिअरमध्ये डेज मोठे असतात, त्यामुळे तिथे हीट जास्त असते. म्हणून या काळात सदर्न हेमिस्फिअरमध्ये समर सीझन असतो. इन दिस पिरियड इन द नदर्न हेमिस्फिअर, आणि याच पिरियडमध्ये नदर्न हेमिस्फिअरमध्ये इट इज द नाईट्स दॅट आर लॉंगर. आणि याच काळात नदर्न हेमिस्फिअरमध्ये नाईट्स मोठ्या असतात, डेज छोट्या असतात. द नदर्न हेमिस्फिअर गेट्स लेस हीट अँड इट इज विंटर देअर. लेस हीट मिळाल्यामुळे काय होणार? तिथे विंटर असणार. नेक्स्ट स्लाईडवरून आपण याच सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये समजून घेऊयात. हा आहे आपला सन, ज्याच्यापासून आपल्याला हीट आणि लाईट मिळत असते. ही आहे आपली अर्थ, वेगवेगळ्या पोझिशनवर आपण ठेवलेली आहे, राईट. अर्थचा हा आहे ॲक्सिस, हा आहे इक्वेटर. इक्वेटरमुळे आपल्या अर्थचे
2 इक्वल पार्ट्स झालेले आहेत. नदर्न हेमिस्फियर अप्पर पार्टला म्हणतात आणि सदर्न हेमिस्फियर, ओके, सदर्न हेमिस्फियर लोअर पार्टला म्हणतात. अर्थ जेव्हा या पोझिशनवर असते तेव्हा आपण समजून घेऊयात. आता इथे कोणत्या हेमिस्फियरवर सनची लाईट सगळ्यात जास्त पडती आहे? येस, नदर्न हेमिस्फियरवर, राईट. सो इथे डेज मोठे असणार रात्रीपेक्षा, म्हणजेच इथे सनची हीट जास्त असणार. मग इथे कोणता सीझन असणार? येस, सो नदर्न हेमिस्फियरला समर सीझन. सदर्न हेमिस्फियरला सनची हीट पडतीये का जास्त? नाही, म्हणजेच इथे नाईट्स लॉंगर असणार डेजपेक्षा. सो इथे कोणता सीझन असणार सदर्न हेमिस्फियरला? व्हेरी गुड, विंटर सीझन. समर इन द नदर्न हेमिस्फियर, विंटर इन द सदर्न हेमिस्फियर. आता अर्थ जेव्हा या पोझिशनला असते तेव्हा आपण समजून घेऊयात. ऑटम इन द नदर्न हेमिस्फियर अँड स्प्रिंग इन द सदर्न हेमिस्फियर. नेक्स्ट इथे सदर्न हेमिस्फियर आणि हे आहे नदर्न हेमिस्फियर. सनची हीट सगळ्यात जास्त आत्ता या पोझिशनला सदर्न हेमिस्फियरवर पडतीये, म्हणजे सदर्न हेमिस्फियरवर कोणता सीझन असणार? समर सीझन. आणि नदर्न हेमिस्फियरवर विंटर सीझन. सो विंटर इन द नदर्न हेमिस्फियर, समर इन द सदर्न हेमिस्फियर. अर्थ जेव्हा या पोझिशनला असते तेव्हा स्प्रिंग इन द नदर्न हेमिस्फियर, स्प्रिंग सीझन, आणि सदर्न हेमिस्फियरवर ऑटम सीझन असतो. In India, summer, the rainy season and winter are considered to be the main seasons. या ग्लोबवर आपली इंडिया कुठे आहे? सापडतीये का? येस, इथे आहे आपली इंडिया, राईट. सो इन इंडिया, summer, the rainy season and winter are considered to be the main seasons. 3 मेन सीझन्स आपल्या इंडियामध्ये कन्सिडर केले जातात: समर, रेनी आणि विंटर. वी ऑल्सो डिवाइड द इयर इंटू 6 सीझन्स, नेमली वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत अँड शिशिर. दिस सायकल ऑफ 6 सीझन्स इज कॉल्ड द ऋतुचक्र. Many of our festivals are connected with the seasons. Many of our songs and games are also related to the different seasons. Phases of the moon. Can you tell what is the name given to the changing shapes of the moon that we see? आपण जे मून बघतो तो मून त्याचे शेप्स चेंज करत असतो, त्याला काय म्हणतात? Yes, the phases of the moon. Next question, what are the names of the days on which we see a round moon and on which we see no moon at all? जेव्हा आपल्याला संपूर्ण मून दिसतो त्याला काय म्हणतात? आणि कधी कधी तर आपल्याला मून दिसतच नाही, मग त्याला काय म्हणतात माहीत आहे का तुम्हाला? We see a round moon on full moon day. आपल्याला पूर्ण चंद्र दिसतो तेव्हा त्याला काय म्हणतात? फुल मून. आणि जेव्हा आपल्याला आकाशामध्ये चंद्र मून दिसतच नाही तेव्हा त्याला म्हणतात न्यू मून किंवा नो मून डे. द फुल मून अँड द न्यू मून. फुल मून म्हणजे काय, न्यू मून म्हणजे काय, ही कन्सेप्ट आपण शिकून घेऊयात. द मून रिव्हॉल्व्स अराउंड द अर्थ अँड द अर्थ रिव्हॉल्व्स अराउंड द सन. However, these two orbits intersects. Hence, the sun, the moon and the earth are not always along a straight line. तुम्हाला माहीत आहे की मून अर्थभोवती फिरतो. आपल्या अर्थची नॅचरल सॅटेलाईट म्हणतात मूनला. हा मून आपल्या अर्थभोवती रिव्हॉल्व करत असतो, तर आपली अर्थ सनभोवती रिव्हॉल्व करत असते. असं असूनसुद्धा हे तिघेही कायम एका लाईनमध्ये, एका स्ट्रेट लाईनमध्ये येत नाहीत. वी सी हाफ ऑफ द मून सरफेस विच फेसेस द अर्थ. आपल्याला मूनचा फक्त तेवढाच पोर्शन दिसतो जेवढा तो आपल्याकडे फेस करून असतो. ओके, सो वी सी हाफ ऑफ द मून सरफेस विच फेसेस द अर्थ.
दॅट इज फ्रॉम द अर्थ वी सी ओनली वन साईड ऑफ द मून. आपल्याला मूनची फक्त वन साईड दिसत असते, आपल्याला पूर्ण मून कधीही दिसत नाही. मूनची फक्त वन साईड आपल्याला अर्थवरून दिसत असते. द मून हॅज नो लाईट ऑफ इट्स ओन. मूनकडे स्वतःची अशी लाईट आहे का? तर नाही. अर्थकडे सुद्धा स्वतःची अशी लाईट नाही आहे. अर्थ, मून आणि इतर सगळे प्लॅनेट्स लाईट घेतात सनकडून. ओके, आणि सनची स्वतःची अशी लाईट आहे. सन हा एक स्टार आहे, स्टार्सची स्वतःची अशी लाईट असते. तर इतर जे प्लॅनेट्स आहेत, सॅटेलाइट्स आहेत, यांची स्वतःची अशी लाईट नसते. हे लाईट घेतात कोणाकडून घेतात? सनकडून लाईट घेत असतात. सो द मून हॅज नो लाईट ऑफ इट्स ओन. स्वतःची अशी लाईट नाही आहे मूनकडे. वी कॅन सी द मून बिकॉज ऑफ द सन्स लाईट दॅट फॉल्स ऑन इट. आपल्याला मून दिसतो. कशामुळे दिसतो? कारण की सनची लाईट मूनवर पडत असते, त्यामुळे आपल्याला मून दिसत असतो. त्यामुळे मून शाईन करत असतो. मून आपल्याला जो अर्थवरून दिसतो, पांढरा शुभ्र असा छान मून दिसतो, तर त्याची स्वतःची अशी लाईट नाही आहे. तो आपल्याला चमकताना दिसतो कारण फक्त सनमुळे, सनची लाईट मूनवर पडत असते त्यामुळे. ऑन अ फुल मून नाईट वी सी द एंटायर साईड ऑफ द मून दॅट फेसेस द अर्थ. आता तुम्ही पाहिलं तर हा आहे फुल मून. या दिवशी आपल्याला संपूर्ण चंद्र दिसत असतो. संपूर्ण चंद्र दिसत असतो म्हणजे काय? तर मूनचा जेवढा पार्ट अर्थकडे असतो तेवढा संपूर्ण पार्ट आपल्याला अर्थवरून दिसतो. कसं काय? कारण की सनची लाईट मूनवर पडत असते त्यामुळे. तर ऑन अ न्यू मून नाईट वी कॅन नॉट सी एनी ऑफ इट. न्यू मून नाईट, आता हा जो मून आहे आपल्याला अर्थवरून न्यू मून नाईटला मून दिसत नाही. का बरं दिसत नाही? तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. इथे हा मून आहे, ओके, आणि मूनचा हाफ पार्ट सनकडे आहे तर हाफ पार्ट अर्थकडे आहे. मग जेवढ्या पार्टवर मूनच्या सनलाईट पडती आहे तो पार्ट आपल्याला दिसणारच नाही आहे. जो फेस मूनचा अर्थकडे असणार आहे तोच फेस आपल्याला मूनचा दिसणार आहे. म्हणून न्यू मूनच्या दिवशी आपल्याला मून आकाशामध्ये दिसत नाही, तर फुल मूनच्या दिवशी आपल्याला मून आकाशामध्ये दिसत असतो आणि राऊंड मून दिसतो. न्यू मूनच्या दिवशी आपल्याला मून दिसत नाही. फ्रॉम द फुल मून टू द न्यू मून द इल्युमिनेटेड पार्ट. इल्युमिनेटेड पार्ट म्हणजे प्रकाशित भाग. फ्रॉम द फुल मून टू द न्यू मून द इल्युमिनेटेड पार्ट ऑफ द मून सीन फ्रॉम द अर्थ बिकम्स स्मॉलर अँड स्मॉलर. फुल मूनच्या दिवशी आपल्याला संपूर्ण राऊंड मून दिसतो. मून हळूहळू रिव्हॉल्व होत असतो आणि जसा जसा तो रिव्हॉल्व होत जातो तसं तसं त्याचा प्रकाशित पार्ट, इल्युमिनेटेड पार्ट हा कमी कमी होत जातो आणि मग न्यू मून होतो. न्यू मून म्हणजेच आपल्याला तो त्या दिवशी मून दिसत नाही. नाव फ्रॉम न्यू मून टू फुल मून इट अगेन ग्रोज बिगर अँड बिगर. आणि मग नंतर पुन्हा न्यू मूनपासून फुल मूनपर्यंत रिव्हॉल्व होत असताना तो पुन्हा मोठा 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 आणि मोठा होत जातो. These different shapes of the moon that we see are called the phases of the moon. हे जे डिफरंट शेप्स आपल्याला अर्थवरून मूनचे दिसतात यालाच phases of the moon असे म्हणतात. You know that it takes 14 or 15 days from new moon to full moon. न्यू मून म्हणजे आपल्याला आकाशामध्ये मून अजिबात दिसत नाही. सो न्यू मूनपासून आपण जर आकाशामध्ये पाहिलं तर हळूहळू आपल्याला मून मोठा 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 होत जातो आणि मग फुल मून दिसतो. सो न्यू मूनपासून फुल मूनपर्यंत मूनला येण्यासाठी किती डेज लागतात? 14 to 15 डेज लागतात. दिस इज द फोर्थ नाईट ऑफ द वॅक्सिंग मून. सो फोर्थ म्हणजे 15वडा. 15 डेजच्या पिरियडला फोर्थ नाईट असं म्हणतात. सो या 15वड्याला वॅक्सिंग मून असं म्हणतात. वॅक्सिंग मून म्हणजेच मराठीमध्ये शुक्ल पक्ष. आफ्टर द फुल मून, आणि आता फुल मून नंतर द मून ॲपियर्स स्मॉलर अँड स्मॉलर. मून हळूहळू छोटा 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 होत जातो.
and after 14 to 15 days it is new moon again. आणि 14 to 15 days झाल्यानंतर ना पुन्हा न्यू मून येतो. दिस पिरियड इज द फोर्थ नाईट ऑफ द वॅनिंग मून. आणि हा जो पिरियड आहे फुल मूनपासून पुन्हा न्यू मूनपर्यंत 14 to 15 डेजचा हा जो पिरियड आहे यालाच वॅनिंग मून असे म्हणतात. Thus, the period from one new moon to the next is of 28 to 30 days. वन न्यू मूनपासून पुन्हा दुसरा न्यू मून येईपर्यंतचा जो पिरियड आहे त्याला किती वेळ लागतो? 28 to 30 डेज लागतात. इट इज कॉल्ड द लुनार मंथ आणि यालाच लुनार मंथ असे म्हणतात. एव्हरी डे ऑफ द लुनार मंथ इज कॉल्ड अ तिथी. लुनार मंथच्या प्रत्येक दिवसाला तिथी असे म्हणतात. न्यू मून नंतर फुल मून 15 डेजने येतो आणि या पिरियडलाच वॅक्सिंग मून असे म्हणतात. मराठीमध्ये यालाच शुक्ल पक्ष असे म्हणतात. फुल मूनपासून न्यू मून होण्यासाठी 15 डेज लागतात आणि या पिरियडलाच वॅनिंग मून असे म्हणतात. मराठीमध्ये याला कृष्ण पक्ष असे म्हणतात. Always remember rotation of the earth and revolution of the earth. What is rotation of the earth? The movement or motion of the earth on its axis is called rotation of the earth. And what is revolution? The movement or motion of the earth around the sun in its orbit is known as revolution. One rotation takes 24 hours. अर्थला स्वतःभोवती एक चक्कर मारायला किती वेळ लागतो? 24 hours लागतात. द अर्थ टेक्स 365 days and 6 hours to complete one revolution. आणि अर्थला पूर्ण एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला किती वेळ लागतो? 365 days and 6 hours. रोटेशन ऑफ द अर्थ कॉजेस डे अँड नाईट. अर्थच्या रोटेशनमुळे डे आणि नाईट होतो. तर द डिफरंट सीझन्स वी एक्सपिरियन्स इन अ इयर इज अ रिझल्ट ऑफ दिस रिव्हॉल्युशन. अर्थच्या रिव्हॉल्युशनमुळे आपल्याला डिफरंट सीझन्स एक्सपिरियन्स करायला मिळतात. सो व्हॉट वी हॅव लर्न फ्रॉम दिस लेसन? द रोटेशन ऑफ द अर्थ कॉजेस डे अँड नाईट. द रिव्हॉल्युशन ऑफ द अर्थ अराउंड द सन and its inclined axis together cause the seasons. The revolution of the moon around the earth gives rise to the phases of the moon. The period from one new moon to the next is called a lunar month. It has about 28 to 30 days. The fortnight ending on a full moon is that of the waxing moon. The fortnight that ends on a new moon is that of the waning moon. The days of the lunar month are called tithis.